नमस्कार मित्रांनो, मी वनिता गायकवाड आपली मावशी यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करीत आहे। माझी आजची रेसिपी आहे फिश मोमोज। ही रेसिपी यूट्यूबवर तुम्हाला पहिल्यांदाच पाहायला भेटणार आहे। तुम्ही हा व्हिडिओ पूर्णपणे बघा। हे बघा मित्रांनो, मी फिश मोमोज बनवणार आहे। हे बघा चाळणीमध्ये फिश घेतलेले आहेत। हे बघा तुम्ही तो बघू शकता। आणि त्याला लागणारे साहित्य हे बघा, कांदा बारीक कापून घेतलेला कांदा आहे, हिरवी मिरची, पत्ता कोबी, आलं लसणाची अद्रक आणि लसूण हे बारीक केलेला आहे, पेस्ट नाही केली, म्हणजे असं ठेसून वगैरे घेतलेला आहे मी याला। आणि मैदा घेतलेला आहे, चवीनुसार मीठ आणि धने पावडर, चला तर मित्रांनो आपण आता चूल पेटूया। आणि हे फिश मोमोज आहेत ना, मी चुलीवर बनवणार आहे, मस्त पैकी भारी लागतात चुलीवरची। हे बघा मित्रांनो, आपली चूल पेटलेली आहे मस्त पैकी। आता हे बघा, मी आता कढईमध्ये पाणी घेते आणि मासे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत। हे बघा पाणी घेतलेलं आहे मी कढईत। हे बघा पाणी आपलं छान प्रकारे तापलेलं आहे। मी त्यात लिंबू टाकलेला आहे आणि थोडंसं मीठ टाकते, म्हणजे मासे आपण टाकणार आहोत ना उकडायला, तर मीठ आणि लिंबाचा असं वास मस्त लागतो आणि मिठाची पण चव त्याला लागल। हे बघा असे ठेवायचे। हे बघा मित्रांनो, आता आपण याच्यावर झाकण ठेवू आणि थोडंसं वजन पण ठेवू आपण त्याच्यावर असं। हे बघा मित्रांनो, आपले मासे चांगल्या प्रकारे उकडूस तर मी मैद्याचं पीठ मळून घेते, जेणेकरून पीठ चांगल्या प्रकारे नरम होईल। मी 1 किलो पीठ आणलेलं आहे बघा। आपल्याला जेवढे करायचे त्याच्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता। हे बघा मी पावशेरभर घेतलेलं आहे इथं। त्याच्यात थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे ते चवदार लागते। पीठ जास्त पातळ बी नाही करायचं आणि जास्त घट पण नाही करायचं पीठ, बर का। हे बघा अशा प्रकारे मी पीठ मळलेलं आहे। हे बघा बघू शकता तुम्ही, इथं मस्त पीठ झालेलं आहे। थोडंसं तेल टाकते मी त्याच्यात। या पिठाला 5 ते 10 मिनिटं असंच ठेवायचं मुरून, म्हणजे चांगलं नरम होतं ते पीठ। हे बघा हे बघा मित्रांनो, आपण आता आपले मासे शिजले का बघू, मस्त पैकी वास येतोय। हे बघा छान पैकी शिजलेले आहेत मासे। हे बघा, हे बघा किती छान मासे शिजले। आता आपण काढून घेऊया। चला मित्रांनो, आता आपण मासे चांगले थंड झालेले आहेत। आपण आता पीस त्याच्यातले मोकळे करून घेऊ, काटे काढून घेऊ एक साईडला आणि त्याच्यातले
पीस असे काढून घेऊ. हे बघा, असे बाजूला काटे काढून घेऊ आपण. पूर्णपणे काटे काढून घ्यायचे मस्तपैकी. आणि उकडल्यामुळं त्याच्यातले काटे पटपट निघतात. हे बघा, हे बघा, काटे नाही त्याच्यामध्ये. हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपले सगळे मासे सोलून झालेले आहेत. हे बघा कसे काटे निघालेले आहेत अख्खेचे अख्खे. इथं बघू शकता तुम्ही. हे बघा मित्रांनो, मासे अशा प्रकारे मासे सोलून झालेले आहे. आता आपण चटणी बनवून घेऊ मोमोज मध्ये भरण्यासाठी. हे बघा मित्रांनो, आपल्याला मोमोज करायचे आहे. आपली चटणी तयार झालेली आहे मस्तपैकी. हे बघा, आणि मस्त वास येतोय. हे बघा, छान झालेली चटणी. मी आता याला उतरून घेते खाली. हे बघा मित्रांनो, चटणी पूर्णपणे थंडी होस तर आपण पुऱ्या तयार करून घेऊ. हे बघा, आता आपलं पीठ पण चांगलं मुरलेलं असणार आहे. बघा तुम्ही बघू शकता इथे. बघा किती छान पीठ मुरलं. हे बघा, हे बघा, आता आपण पुऱ्या करून घेऊ छोट्या छोट्याशा.
हे बघा अशा प्रकारे पुऱ्या करून घ्यायच्या। हे बघा आता मोमोची चटणी आपण याच्यामध्ये भरू। मस्तपैकी थंड झालेली आहे। हे बघा आणि गोल राऊंड असं पाण्याचं लावून घ्यायचं थोडंसं। हे बघा असं पाणी लावून घ्यायचं आणि त्याला ह्या बोटावर घ्यायचं आणि त्याला असं एकावर एक प्लेट टाकायच्या त्याच्या अशा। खूप सोप्या पद्धतीचं आहे। आता आपलं हे एकत्र करायचं। आपलं मोमोज तयार। हे बघा अशा प्रकारे मोमोज तयार झालेले आहेत आपले। याला उकडून घेऊ आपण आता। याला मी इडलीच्या भांड्यामध्ये उकडून घेणार आहे। इडलीचं भांडं मी पाणी टाकून ठेवलेलं आहे चुलीवरती। आता मी त्याच्या प्लेटी घेते। हे बघा मी तेल लावलेलं आहे याला। बघा तुम्ही बघू शकता इथं। हे बघा अशा प्रकारे तेल लावून घेतलेलं आहे याला आणि प्रत्येक याच्यामध्ये एक एक ठेवून द्यायचं। हे बघा अशा प्रकारे याच्यामध्ये सगळे मोमोज ठेवून द्यायचे। हे बघा मित्रांनो आपले आता मोमोज तयार झाले का बघू आपण। मस्त पैकी उकडले असणार आहेत ते। वा हे बघा छान छान छान। हे बघा छान उकडलेत बघा। हे बघा छान प्रकारे उकडलेले आहेत। आता आपण ते काढून घेऊ। हे बघा मित्रांनो मी हाताने काढून घेते आता याला। हे बघा हे बघा किती छान झाले। हे बघा मित्रांनो अशा प्रकारे आपले मोमोज तयार झालेले आहेत। खूप छान झालेले आहेत तुम्ही बघू शकता इथं। आता आपण याची टेस्ट पाहू कसे झालेले आहेत। चला या खायला। मित्रांनो मी आणि माझी आई आता मोमोज कसे झाले तुम्हाला सांगते। घे आजी सांग कसे झालेत। वाह एक नंबर। जबरदस्त झालेत। मला काय आता राहत नाही। मी सांगायला तयार नाही कसे झालेले आहेत। एक नंबर झालेले आहेत। जबरदस्त चटणी बरोबर भारी लागते ते खायला। एक नंबर। मित्रांनो ही रेसिपी तुम्ही नक्की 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 करून बघा। खूप छान झालेले आहेत आणि एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीचे। तुम्हाला सगळ्या फॅमिलीला आवडणारे असे आहेत हे। खूप भारी झालेले।
या खायला. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय.